नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी डॉक्टर उर्मिला पाटील, डॉक्टर उर्मिला पाटील ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवरून आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे। विद्यार्थी मित्र हो, या अगोदरही मी अनेक BEdवर MAd त्याचबरोबर सेट नेट एज्युकेशन या विषयाचे एक्झाम देणारे विद्यार्थी, आणखी YCMAचे ME आणि DSMचे विद्यार्थी यांच्यासाठी अनेक व्हिडिओ केले आहेत। ज्यांनी व्हिडिओ ते पाहिले नसतील त्यांनी माझ्या डॉक्टर उर्मिला पाटील ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओ नक्की पहा। विद्यार्थी मित्र, आजचा जो व्हिडिओ आहे तो BEd MAd तसेच YCMAचा DSMचा जो कोर्स आहे त्यांच्यासाठी शालेय व्यवस्थापन जो विषय आहे तर त्या संदर्भातला व्हिडिओ आहे। EDU 119 शैक्षणिक व्यवस्थापन नवा दृष्टिकोन या संदर्भातला व्हिडिओ आहे। या संदर्भातला व्हिडिओ या अगोदर मी 3 केलेले आहेत। ज्यांनी ते पाहिले नसतील त्यांनी माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की पहा। तसेच तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना माझी नम्र विनंती आहे की ज्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राइब केले नाही त्यांनी लवकर करा आणि बेल आयकॉनवरील ऑल ऑप्शन निवडायला विसरू नका, कारण ऑल ऑप्शन तुम्ही नाही निवडला तर तुम्हाला सर्व व्हिडिओ माझे जे अपलोड होतील ते तुम्हाला भेटणार नाहीत। विद्यार्थी मित्र, आणखी एक तुम्हाला माझी विनंती होती की जर एखाद्याला माझे चॅनल सबस्क्राइब करायचे नसेल पण माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे आहेत तर मी तुम्हाला आता एक स्क्रीनवरती मोबाईल नंबर देतो, त्याच्यावरती तुम्ही मला हाय म्हणून मेसेज पाठवा। तुम्हाला कोणता व्हिडिओ त्याच्यावर पाहिजे आहे किंवा नेक्स्ट व्हिडिओ मला त्याच्यावरती मी तुम्हाला पाठवू शकतो। चला तर विद्यार्थी मित्र, आजचा आपला जो घटक आहे नेतृत्व आणि बदल याविषयी आपण माहिती घेऊया। तर विद्यार्थी मित्र, याच्यामध्ये एकूण 3 मुद्दे आहेत। वस्तुनिष्ठ प्रश्नांच्या उत्तरासह सुरुवात करण्या अगोदर या 3 मुद्द्यांमध्ये तुम्हाला काय पाहायचे आहे त्याचं थोडंसं मार्गदर्शन मी तुम्हाला आता सुरुवातीला देत आहे। पहिला जो मुद्दा आहे नेतृत्व आणि बदल। आता नेतृत्व आणि बदल, विद्यार्थी मित्र, बदल ही एक नैसर्गिक क्रिया आहे, पण नेतृत्व मुख्याध्यापक आपले कर्तव्य पार पाडण्यासाठी शाळेमध्ये अनेक कृती करत असतात। तर नेतृत्व म्हणजे नेमकं काय, तर जेव्हा समूह म्हणजे काय तर शाळा, तर या संदर्भात एक व्यक्ती म्हणजे कोण, मुख्याध्यापक, तर त्या समूहातील इतर व्यक्तींच्यावर प्रभाव टाकते तेव्हा ती समूहाचे नेतृत्व करते असे आपल्याला थोडक्यात म्हणता येईल। तर या पद्धतीने तुम्ही नेतृत्व आणि बदल म्हणजे काय याचा अर्थ थोडासा समजून घेणं गरजेचं आहे। आणखी विद्यार्थी मित्र, नेतृत्व संबंधीचे 2 दृष्टिकोन आता सध्या प्रचलित आहेत की नेतृत्व हे काय आहे, प्रतिसादात्मक असते आणि नेतृत्व हे सकारात्मक असते। तर या दृष्टिकोनातून हे 2 जे दृष्टिकोन आहेत ते जर तुम्ही समजून घेतलं तर तुम्हाला नेतृत्वाचा प्रकार कोणते आहेत तर त्यावर कोणताही प्रश्न विचारला तर तुम्ही नक्की माहिती पर्याय तुम्ही देऊ शकता। विद्यार्थी मित्र, बदल व्यवस्थापन हा व्यवस्थापन शास्त्रातील अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि या अनुषंगाने मुख्याध्यापकाच्या भूमिकेतून शाळेच्या शैक्षणिक वातावरणात बदल घडवून आणणे कसे यशस्वी करता येईल हे या युनिटमध्ये दिलेलं आहे। विद्यार्थी मित्र, जो शासकीय स्तरावरील एखादा आदेश असतो तो यशस्वी होतो, काय यशस्वी होतो तर त्याच्यासुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या तुम्हाला 5 मुद्दे दिलेले आहेत। त्याचबरोबर विद्यार्थी मित्र, कधी शासकीय स्तरावरचा आदेशसुद्धा काय होतो की त्याला सहकार्य मिळणं शक्य होत नाही, तर याचे सुद्धा काही महत्त्वाचे कारणे आहेत। उदाहरणार्थ, जलद गतीने होणारे बदल अस्थिरता निर्माण करतात। सर्वसाधारणपणे स्वतःमध्ये काही बदल घडवून आणण्याची आवश्यकता आहे याची जाणीवच बहुतेकांना नसते। तर अशी जी एकूण 7 कारणे आहेत ती सुद्धा तुम्ही व्यवस्थित पहा आणि असं जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी बदल करण्याच्या निर्णयाची कुठली विरोधाची कारणे आहेत ती सुद्धा तुम्हाला लक्षात येतील, त्यावर आधारित कुठलाही प्रश्न तुम्हाला विचारला तर उत्तर देता येईल। दुसरा जो मुद्दा आहे मुख्याध्यापक आणि नेतृत्व। आता विद्यार्थी मित्रांनो, शाळा सुधारण्याच्या संदर्भात इच्छित बदल घडवून आणण्यामध्ये मुख्याध्यापकाची जबाबदारी आणि नेतृत्व खूप महत्त्वाचं आहे आणि ही जबाबदारी पेलत असताना बदलांच्या व्यवस्थापनाविषयीचं जे तात्विक किंवा जे मार्ग आहेत किंवा जे मुद्दे आहेत तर ते मुख्याध्यापकांना माहीत असणं गरजेचं आहे। त्या दृष्टिकोनातून इथं मुख्याध्यापकाच्या नेतृत्वाबद्दलची माहिती दिलेली आहे की चांगलं नेतृत्व होण्यासाठी मुख्याध्यापकाकडे कोणकोणते गुण असणे गरजेचं आहे। तर व्यवस्थापन आणि नेतृत्व, तर याला आता व्यवस्थापनशास्त्रामध्ये खूप महत्त्व आलेलं आहे। तुम्ही जनरली पाहता बघा, नेतृत्व ही एक काय व्यक्तिनिष्ठ गोष्ट असलेली दिसून येते। उदाहरणार्थ, राजकारणामध्ये एखादा नेता असेल तर, पण इथं राजकारणापुरते ही नेतेपद ही महत्त्वाचं नाही आहे, तर इथं आपल्या शालेय संदर्भात नेतृत्व, मुख्याध्यापकाच्या संदर्भात नेतृत्व हे आपल्याला इथं या युनिटमध्ये तुम्हाला चर्चा केलेली आहे। तर विद्यार्थी मित्र, या पद्धतीनं तुम्हाला या नेतृत्वाची व्याख्या आणि नेतृत्वाचे चांगले गुण मुख्याध्यापकाकडे कसे असावेत हे तुम्हाला पाहणं गरजेचं आहे। तसंच नेतृत्व हे अन्वयी सिद्ध करतात तर हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा। आणि नेतृत्व शैली आहे तर त्याच्यामध्ये मुख्याध्यापकाचं कार्य आणि जबाबदारी यातील
एक घटक असे न म्हणता कर्तबगारी, मार्गदर्शक, आशावाद अशा सर्व मुद्द्यांना गुणांना अनुसरून मुख्याध्यापकांना नेतृत्व कशा पद्धतीने केलं पाहिजे, तर याचे इथे 2 शैली दिलेल्या आहेत. सहभागाधिष्ठित नेतृत्व शैली आणि दुसरी जी आहे ती सहभागाधिष्ठित नेतृत्व आणि भावनिक क्षमता. तर या दृष्टिकोनातून तुम्ही थोडंसं पाहिलं पाहिजे की सहभागाधिष्ठित नेतृत्व शैली याच्यामध्ये 2 मुद्दे दिले, 4 मुद्दे आहेत आणि आपले सहभागाधिष्ठित नेतृत्व आणि भावनिक क्षमता याच्यामध्ये 4 मुद्दे आहेत. तर ही सर्व मुद्दे तुम्ही व्यवस्थित अभ्यासले पाहिजे. तसेच डॅनियल गोलमाल यांनी आपल्या इमोशनल इंटेलिजन्स या नावाने जे पुस्तक प्रसिद्ध केलेलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी याविषयीची माहिती सांगितलेली आहे. तर या पद्धतीने हे 3 मुद्दे आहेत. यांचा जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर नेतृत्वामध्ये भावनांना कशा पद्धतीने महत्त्वपूर्ण स्थान आहे आणि नेतृत्वासंबंधी मुख्याध्यापकांची कोणती कर्तव्ये आहेत किंवा कशा पद्धतीने नेतृत्व व्यवस्थापनामध्ये डेव्हलप केलं पाहिजे याबद्दलची अधिक माहिती या युनिटमध्ये तुम्हाला मिळेल. त्या दृष्टिकोनातून तुम्ही तयारी करायची आहे. तर विद्यार्थी मित्र, आता आपण आपल्या प्रश्नांना सुरुवात करतोय. पहिला प्रश्न आहे, जेव्हा समूहातील एक व्यक्ती त्या समूहातील इतर व्यक्तीवर प्रभाव टाकते तेव्हा ती समूहाची टिंबटिंब करते. बदल, नेतृत्व, संचलन यापैकी नाही. तर बरोबर पर्यायाचा ब नेतृत्व आहे. टिंबटिंब यांच्या मते व्यक्तीची दृष्टी व अभिव्यक्ती उंचावण्याची आणि व्यक्तिमत्व विकसित करण्याची प्रक्रिया म्हणजे नेतृत्व होय. पीटर ड्रकर, शुलमन, गार्डनर, डॅनियल कुणी ही व्याख्या केलेला असा प्रश्न विचारला आहे. तर पीटर ड्रकर हा पर्याय इथे बरोबर आहे. संस्थेच्या बाबतीत बदल हे सकारात्मक असावे आणि नकारात्मक बदल न होता आहे ती परिस्थिती टिकवणे योग्य होय. विधान पूर्ण सत्य, विधान पूर्ण असत्य, विधान अंशतः सत्य, विधान अंशतः असत्य. तर बरोबर पर्यायाचा विधान पूर्ण सत्य आहे. विद्यार्थी मित्र, संस्थेच्या बाबतीत बदल हे सकारात्मक असावे परंतु नकारात्मक बदल त्याच्यामध्ये करू नये आणि नकारात्मक बदल करण्याच्या ऐवजी आहे ती परिस्थिती टिकवणं योग्य असा या प्रश्नाचा अर्थ आहे. तर प्रश्नाचा अर्थ व्यवस्थित तुम्ही समजून घेण्यासाठी तुम्ही युनिट 2-3 वेळा वाचा. मी दिलेले मुद्दे त्याला अनुसरून थोडंसं विचार करा म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर परीक्षेला देणं सोपं होईल. बदलणाऱ्या बाह्य परिस्थितीला अनुसरून नेतृत्वात बदल करणे यास टिंबटिंब नेतृत्व म्हणतात. सकारात्मक, प्रतिसादात्मक यापैकी नाही सांगता येत नाही. तर विद्यार्थी मित्र, याचा जो बरोबर पर्याय आहे तो ब आहे, प्रतिसादात्मक. बदल घडवून आणण्यासाठी नेतृत्व निर्माण करणे आवश्यक असते आणि हेच खरे आव्हान आहे. याला टिंबटिंब नेतृत्व असे म्हणतात. तर पर्याय असे आहेत, सकारात्मक, प्रतिसादात्मक यापैकी नाही सांगता येत नाही. अपर्याय सकारात्मक हा पर्याय इथे बरोबर आहे. नेतृत्व बदल हे टिंबटिंबच्या भूमिकेशी संलग्न असतात. शिक्षक, मुख्याध्यापक, लेखनिक, पालक. तर विद्यार्थी मित्र, ब मुख्याध्यापक हा पर्याय इथे बरोबर आहे. नेतृत्व बदल हे मुख्याध्यापकाच्या भूमिकेशी संलग्न असतात. तर या पद्धतीनं प्रश्नांचं स्वरूप तुम्ही व्यवस्थित पहा. विद्यार्थी मित्र हो, तुम्ही 2-3 वेळा व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला प्रश्न आणि त्याच्यातले मुद्दे कशा पद्धतीने तुम्ही त्याचा सांगड घालावायची आहे हे तुम्हाला नक्की लक्षात येईल. टिंबटिंब हा व्यवस्थापन शास्त्रातील एक महत्त्वाचा घटक आहे. बदल, नेतृत्व, बदलांचे व्यवस्थापन यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्र, बरोबर पर्यायाचा क बदलांचे व्यवस्थापन आहे. बदलांचे व्यवस्थापन हा व्यवस्थापन शास्त्रातील एक महत्त्वाचा घटक आहे. पुढीलपैकी कोणत्या बाबी बदलाच्या व्यवस्थापनाशी संबंधित आहेत? विशिष्ट बदलाच्या मूळ कल्पनांचा उगम केव्हा व कसा होतो? बदलासाठी पोषक व आवश्यक परिस्थिती निर्माण करणे. नवीन बदल सर्व स्तरावर स्वीकारला जाऊन पूर्णपणे आत्मसात होतो किंवा नाही. वरील सर्व. तर या पद्धतीने 4 पर्याय आहेत. तर यापैकी विद्यार्थी मित्र, ड वरील सर्व हा पर्याय इथे बरोबर आहे. अ, ब, क तिन्हीमध्ये बदलाच्या व्यवस्थापनाशी संबंधित आहेत. टिंबटिंब आधारित शासकीय स्तरावर कोणत्याही नवीन उपक्रमाची व धोरणाची संपूर्ण माहिती मुख्याध्यापकांना दिली जाते. तर विद्यार्थी मित्र, पर्याय असेल सूचनांच्या, चर्चेच्या, आदेशाच्या, उजळणी वर्ग. तर विद्यार्थी मित्र, याचा जो बरोबर पर्याय आहे, एकूण 4 पर्याय आहेत आणि यापैकी जो बरोबर पर्याय तो क आहे, आदेशाच्या. आदेशाच्या आधारे शासकीय स्तरावर कोणत्याही नवीन उपक्रमाची व धोरणाची संपूर्ण माहिती मुख्याध्यापकांना दिली जाते. तर शासकीय स्तरावरचे जे आदेश आहेत ते काही वेळेला पाळले जातात आणि काही वेळा त्याला विरोध दर्शवला जातात. तरी या पाठीमागची पार्श्वभूमीसुद्धा तुम्ही कारणांच्या स्वरूपामध्ये लक्षात घ्या. शासकीय स्तरावरील कोणतीही योजना यशस्वी होते याचे महत्त्वाचे कारण म्हणजे टिंबटिंब. विविध स्तरावरील शिक्षक मनापासून आदेशांचे पालन करतात.
विविध स्तरावरील कार्यान्वित करणाऱ्या शिक्षकांची असहकाराची भूमिका असते. विविध स्तरावरील शिक्षकांना आवश्यक क्षमतेचा अभाव असतो. यापैकी नाही तर बरोबर पर्याय अ आहे. विविध स्तरावरील शिक्षक मनापासून आदेशाचे पालन करतात. टिंबटिंब गतीने होणारे बदल अस्थिरता निर्माण करतात. संथ, जलद, मध्यम, अतिजलद. बरोबर पर्यायचा ब जलद आहे. जलद गतीने होणारे बदल अस्थिरता नक्की निर्माण करतात. बदल करण्याच्या निर्णयाला विरोध दर्शवणारी पुढीलपैकी कोणती कारणे दिसून येतात? बदलामागे हेतू काय यासंबंधी हेतू असणे, प्राप्त परिस्थितीला इतर पर्याय आहेत याची अनेकांना कल्पना नसते, बदलातून निर्माण होणाऱ्या संभाव्य परिणामांची भीती वाटणे. वरील सर्व. तर विद्यार्थी मित्र ड वरील सर्व हा पर्याय इथे बरोबर आहे. विद्यार्थी मित्र हो, मी तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन व्हावे यासाठी हे वस्तुनिष्ठ प्रश्न तयार केलेले आहेत. तर हेच प्रश्न तुम्हाला परीक्षेला येतील अशी आपण अपेक्षा करूया. पण याचबरोबर एखाद्या पर्यायावरती सुद्धा स्वतंत्र प्रश्न येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही काय करा की प्रत्येक पर्यायाचा सुद्धा विचार करून ठेवा आणि प्रश्नाचा अ, ब, क, ड असा पर्याय लक्षात न ठेवता त्या पर्यायातील शब्द किंवा जे विधान आहे ते तुम्ही नक्की लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, व्यवस्थापनशास्त्र या ज्ञानशाखेचे पर्यायी नाव कोणते? नेतृत्व, बदल, व्यवस्थापन आणि नेतृत्व, प्रशासन आणि बदल. तर विद्यार्थी मित्र याचा जो बरोबर पर्याय आहे तो क व्यवस्थापन आणि नेतृत्व आहे. नेतृत्व ही एक टिंबटिंब आहे. क्रिया, प्रक्रिया, बदल, मोजमाप. तर यापैकी बरोबर पर्याय ब प्रक्रिया आहे. नेतृत्व ही एक प्रक्रिया आहे. नेतृत्व ही एक टिंबटिंब आणि टिंबटिंब प्रक्रिया आहे. व्यक्तिनिष्ठ संख्यात्मक, व्यक्तिनिष्ठ गुणात्मक, वस्तुनिष्ठ गुणात्मक. तर बरोबर पर्याय क व्यक्तिनिष्ठ गुणात्मक आहे. नेतृत्व ही एक व्यक्तिनिष्ठ आणि गुणात्मक प्रक्रिया आहे. त्यामुळे क हा पर्यायाचा बरोबर आहे. विद्यार्थी मित्र हो, मुख्याध्यापकाचे नेतृत्व आणि नेतृत्वातील बदल या दृष्टिकोनातून तुम्हाला या युनिटमध्ये माहिती दिलेली आहे. मुख्याध्यापकाचे नेतृत्व म्हणजे टिंबटिंब होय. कर्तबगारीचा, मार्गदर्शनाचा आदर्श आणि आशावाद, इतर मानवी घटकांची निर्माण केलेल्या नात्यांचा प्रभाव, परिसरातील बाह्य घटक आणि शिक्षक विद्यार्थी यांच्या वर्तनातून निर्माण झालेली प्रतिमा. वरील सर्व. तर बरोबर पर्याय ड वरील सर्व आहे. अ, ब, क तिन्ही विधानं बरोबर आहेत किंवा तिन्ही वाक्य बरोबर आहेत. त्यामुळे ड हा पर्याय ते बरोबर आहे. मुख्याध्यापकाच्या संदर्भात टिंबटिंब या नेतृत्व शैलीचा पुरस्कार वाढत आहे. अधिकाराधिष्ठित, सहभागाधिष्ठित यापैकी नाही सांगता येत नाही. तर बरोबर पर्यायाचा ब सहभागाधिष्ठित आहे. मुख्याध्यापकांच्या संदर्भात सहभागाधिष्ठित या नेतृत्व शैलीचा पुरस्कार वाढत आहे आणि सहभागाधिष्ठित नेतृत्व ही जी शैली आहे ती अतिशय कठीण आहे, पण याचा पुरस्कार करणं गरजेचं आहे. अधिकारधिष्ठित याच्यापेक्षा सहभागाधिष्ठित नेतृत्व शैली अतिशय उत्तम आहे हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. सहभागाधिष्ठित नेतृत्व शैलीची वैशिष्ट्ये कोणती? समर्थन आणि पुरस्कार यांची अभिव्यक्ती, आदान प्रदानातून सहकार्यांची अस्मिता, ओळखणे, खुल्या मनाने विचारांची माहितीचे आदान प्रदान. वरील सर्व. तर विद्यार्थी मित्र ड वरील सर्व हा पर्याय इथे बरोबर आहे. मुख्याध्यापकांनी सहभागाधिष्ठित नेतृत्व शैली म्हणजे जी शैली स्वीकारली पाहिजे त्याची जी वैशिष्ट्ये आहेत ती या प्रश्नामध्ये तुम्हाला दिलेली आहेत. तर ती अ, ब, क तिन्ही आहेत. त्यामुळे वरील सर्व हा पर्याय इथे बरोबर आहे. आणि हेही तुम्हाला मी सांगू इच्छितो की सहभागाधिष्ठित नेतृत्व शैलीसाठी म्हणजे ती शैली स्वीकारण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतात. सहजासहजी ही शैली अवगत होत नाही. तर त्या दृष्टिकोनातून मुख्याध्यापकांनी थोडंसं याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. सहभागाधिष्ठित नेतृत्व शैलीत कोणत्या भावनात्मक क्षमता आवश्यक आहेत? स्वतःच्या भावनांची जाणीव, व्यवस्थापन, इतरांना समजून घेणे, विधायक संबंध किंवा नाती. वरील सर्व. तर विद्यार्थी मित्र हो, याच्यामध्ये ड वरील सर्व हा पर्याय इथे बरोबर आहे. सहभागाधिष्ठित नेतृत्व शैलीमध्ये स्वतःच्या भावनांची जाणीव, व्यवस्थापन, इतरांना समजून घेणे, विधायक संबंध किंवा नाती ह्या तिन्ही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. नेतृत्व ही केवळ बौद्धिक स्तरावर होणारी प्रक्रिया नसून त्यात भावनात्मक बाबींचा महत्त्वाचा वाटा असतो. विधानपूर्ण सत्य,
विधान पूर्ण सत्य असत्य इथं राहिले पहा, लिहून ठेवा तिथं तुम्ही. विधान अंशतः सत्य, विधान अंशतः असत्य. तर विद्यार्थी मित्र याचा जो बरोबर पर्याय आहे तो विधान पूर्ण सत्य. विद्यार्थी मित्र याच्या संदर्भात डॅनियल यांचं नावसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यांनीसुद्धा सांगितलेलं आहे की आपलं जे यश आहे तर त्याच्यामध्ये किंवा या नेतृत्वामध्ये यश मिळवण्यासाठी भावनात्मक बाबींचा अतिशय. नेतृत्वाचे मुख्य कार्य कोणते? इतरांना मार्ग दाखवणे, इतरांच्या समोर काही आदर्श आणि उद्दिष्ट ठेवणे, उद्दिष्ट साध्य करण्याच्या दृष्टीने प्रेरणा देणे, वरील सर्व. तर विद्यार्थी मित्र ड वरील सर्व हा पर्याय ते बरोबर आहे. नातेवाईक आणि नाती या दोन गोष्टी टिंबटिंब आहेत. समान, भिन्न, एकत्र, एकच. तर विद्यार्थी मित्र याचा बरोबर पर्याय आहे ब भिन्न. नाती आणि नातेवाईक तर ह्या दोन्ही गोष्टी भिन्न आहेत. तर ते तुम्ही थोडंसं समजून घ्या. शाळेचा कारभार व्यवस्थितपणे चालण्यासाठी व्यवस्थापन मंडळाने शाळेसंदर्भात जे निर्णय घेतलेले असतील त्या निर्णयाची अंमलबजावणी करणारा टिंबटिंब हा महत्त्वाचा घटक आहे. शिक्षक, संस्थापक, मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी. तर विद्यार्थी मित्र बरोबर पर्यायाचा क मुख्याध्यापक आहे. शाळेमध्ये शालेय प्रशासनाचा केंद्रबिंदू टिंबटिंब असतो. बालक, शिक्षक, पालक, मुख्याध्यापक. तर बरोबर पर्यायाचा ड आहे मुख्याध्यापक. शालेय प्रशासनाचा केंद्रबिंदू हा कोण आहे? मुख्याध्यापक असतो. शालेय व्यवस्थापन यशस्वी करण्यासाठी टिंबटिंबजवळ नेतृत्व गुण असला पाहिजे. व्यवस्थापक, शिक्षणाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक. तर बरोबर पर्यायाचा क आहे मुख्याध्यापक. नेतृत्व म्हणजे टिंबटिंब. आपल्या अनुयायांना विकासाकडे नेणे, अनुयायावर वर्चस्व राखून सत्तेत स्थिरता आणणे, दूर राहून अनुयायांना योग्य कृतीस प्रोत्साहित करणे, मार्गदर्शन करून मतभेद कमी करणे. तर विद्यार्थी मित्र याचा अ हा पर्याय बरोबर आहे की नेतृत्व म्हणजे आपल्या गुणांनी अनुयायांना विकासाकडे नेणे. तर या पद्धतीने विद्यार्थी मित्र जो युनिट 4 आहे नेतृत्व आणि बदल यामध्ये तुम्हाला मी 3 मुद्द्यांच्या नोट्ससह एकूण 26 प्रश्न उत्तरासह तुम्हाला सर्वांना सांगितलेले आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. परीक्षेसाठी तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा.